एक ब्रेकिंग न्यूज आहे. दिशा सालियान प्रकरणातली केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी पत्रकार परिषद घेत दिशा सालियान हिचा बलात्कार करून हत्या झाल्याचा आरोप केला होता. त्यानंतर आता नितेश राणेंनी सुद्धा या प्रकरणासंदर्भात ट्विट केलेली आहे. तसंच दिशा सालियान आणि निलंबित पोलीस अधिकारी सचिन वाझे यांच्यात कनेक्शन असल्याचा दावा नितेश राणेंनी आपल्या ट्विटच्या माध्यमातून केलेला आहे. दिशाला ज्या काळ्या रंगाच्या मर्सिडीज कारमधून मालाडला नेण्यात आलं होतं ती वाझेची आहे का, अशा आशयाचं ट्विट नितेश राणे यांनी केलेलं आहे. पाहुयात नितेश राणे यांनी नक्की काय ट्विट केलंय ते. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी स्वतः भाजप आमदार नितेश राणे आमच्या बरोबर आहेत. नितेश राणे, काय सांगाल, हा ट्विट म्हणजे आणखी एक वेगळी खळबळ माजवणारं ट्विट आहे असं म्हणावं लागेल. तुम्ही काय उद्देश ठेवून हे ट्विट केलेलं आहे? माझा उद्देश एवढंच आहे की दिशा सालियानला न्याय भेटला पाहिजे. तिच्यावर ज्या जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाचा वाचा फुटला पाहिजे आणि त्यानुसार मी माझ्या ट्विटच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे. नितेश राणे, तुम्ही असं म्हटलेलं आहे ह्या ट्विटमध्ये की दिशाला ज्या कारमधनं मर्सिडीजमधनं नेण्यात आलं ती वाझेंची आहे का, या संदर्भात तुम्हाला काहीतरी सुगावं लागलं असेल आणि त्यानंतरच तुम्ही ट्विट केलं असेल, नेमकी काय माहिती तुम्हाला मिळाली? घटनाक्रम अगर आपण पाहिलं तर 8 तारखेची ज्या रात्रीची जी पार्टी जुहूला झाली त्याच्यानंतर आमची अशी माहिती आहे की तिला तिथून ते मालाडपर्यंत एका ब्लॅक मर्सिडीजमध्ये घेऊन जाण्यात आलं. आता काही महिन्या अगोदर अशाच पद्धतीची एक ब्लॅक मर्सिडीज सचिन वाझेकडून पण जप्त करण्यात आली होती. तर आमचा मुद्दा असाच आहे की बाबा तीच ती ब्लॅक मर्सिडीज आहे का, कारण का 9 तारखेला रात्री 8 तारखेला दिशा सालियानची ही घटना झाली, 9 तारखेच्या दिवशी सचिन वाझेची परत एकदा पोलीस खात्यामध्ये नियुक्ती करण्यात आली, तर ह्या सगळ्या घटनेचा एक दुसऱ्याशी संबंध आहे का, हा माझा प्रश्न त्या ट्विटच्या माध्यमातून. नितेश राणे, एक आणखी प्रश्न विचारते, तो म्हणजे या दिशाच्या या सगळ्या प्रकरणासंदर्भात वेगवेगळ्या उलटसुलट चर्चा होत आहेत. तिची हत्या झाली होती का, बलात्कार झाला होता का, वेगवेगळ्या शक्यता वर्तवण्यात येत आहेत. मात्र या सगळ्या संदर्भात दिशाचे कुटुंबीय जे आहेत ते मात्र अलिप्तच आहेत. त्यांना तुम्ही काय आवाहन कराल का? एक बघा की काही महिने अगोदर जेव्हा दिशाची घटना घडली तेव्हा त्याच्या आईचा एक व्हिडिओ सगळ्यांमध्ये सोशल मीडिया आणि प्रसार माध्यमात फिरतोय जिथे त्यांनी स्वतः सांगितलं होतं की माझ्या मुलीबरोबर काय झालं आणि त्या रात्री नेमकं कोण होते हे आम्हाला माहीत नाही. आता त्या वेगळ्या पद्धतीने भूमिका घेत आहे. तर माझी अशी भीती आहे की कदाचित त्यांच्यावर दबाव तर टाकण्यात आला नाही ना, कदाचित त्यांच्यावर वेगळ्या पद्धतीने कुठला प्रेशर तर नाही ना, तर म्हणून मला एवढंच त्यांना विश्वास द्यायचा आहे की तुम्ही कोणालाही न घाबरता अगर पुढे आलात तर निश्चित पद्धतीने तुमच्या मुलीला न्याय मिळवण्यासाठी आम्ही सगळेजण त्यांच्या बरोबर आहोत. धन्यवाद नितेश राणे आमच्याशी बोलल्याबद्दल. तर हे होते भाजप आमदार नितेश राणे. नितेश राणेंनी दिशा सानियाल हत्या प्रकरणाबाबत ट्विट केलेलं आहे. दिशाला कुठल्या गाडीतून नेण्यात आलं होतं आणि त्याचं सचिन वाझे यांच्याशी काही कनेक्शन आहे का हे तपासून पहा, या संदर्भातलं हे ट्विट होतं. आपण पाहतोय भाजप आमदार नितेश राणे यांनी खळबळजनक ट्विट केलेलं आहे. काही दिवसांपूर्वीच केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी सुद्धा पत्रकार परिषदेमध्ये दिशा सानियाल हिच्यावर बलात्कार झालाय की काय, अशा प्रकारचा प्रश्न उपस्थित केला होता.